कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. गोकर्णात वरमहालक्ष्मी व्रत भक्तिभावान साजरे. कारवार. पुण्यक्षेत्र गोकर्ण हिंगा वरमहालक्ष्मी व्रत शुक्रार दिसा भक्तिभाव आणि उत्साहात साजरे झाले. ग्रामदेवता भद्रकाली मंदिरात सकाळपासून मोठ्या संख्येन भाविकांनी गर्दी केली. भाविकांनी वेगवेगळी सेवा अर्पण करणं, देवीचे दर्शन घेऊन मनोकामना पूर्ण जाण्यासाठी प्रार्थना केली. ताम्रगौरी मंदिरात भाविकांनी कुंकुमार्चनासहित वेगवेगळे धार्मिक विधी केले. मंदिर प्रशासनाच्या वतीनं देवीच्या दर्शनासाठी आलेल्या सुवासिनी हळदी कुंकू केले. गावातल्या बायलांनी वेगवेगळ्या मंदिरात भेट देऊन पंचामृत, अभिषेक, कुंकुमार्चन आदी धार्मिक विधी केले. दरम्यान रस्त्यात एकमेकांक हळदी कुंकू लावून वरमहालक्ष्मीच्या शुभेच्छा दिवच्या बायलांचे दृश्य पळोवच्याक मेळ्ळे. गंगावळी, नाडू मास्केरी, हन्नीहळ्ळी, बंकी कोडळ, तदडी, तोरके, मादनगेरी, हिरेगुत्ती आणि बर्गी वाठारात देवी मंदिरात भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पूजा अर्चा केली. वेगवेगळ्या मंदिरात विशेष पूजा आणि धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले. गोकर्ण वाठारात प्रत्येक घरात वरमहालक्ष्मीची विधिवत पूजा करणं, बायलांनी व्रत, उपवास आणि धार्मिक विधी पार पडले. ताका लागून सगळ्या वाठारात दिवसभर भक्तिमय वातावरण तयार झाले आशिल्ले. भारताच्या स्वादिष्ट परंपरेक आधुनिक स्पर्श दिवचे नाव मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड ॲरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. 1991 पासून विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम चव यांचा संगम. टोमॅटो, चिली, सोया सॉस, सिरप, सीझनिंग पावडर आणि बरेच काही. घरगुती जेवण असो किंवा हॉटेलचं खास मेन्यू, प्रत्येक खाण्याक दिता खास चव आणि परफेक्ट टच. ताजेपण, झणझणीत चव आणि वेगवेगळ्या फ्लेवरची शानदार रेंज, जे ज्युसा खातीर, बेकरी, डेअरी आणि फार्माक उपयोग जाता. ISO प्रमाणित गुणवत्ता आणि ग्राहकालो अढळ विश्वास. प्रत्येक उत्पादनात उत्कृष्ट गुणवत्ता आणि सातत्य. प्रत्येक जाग्यार चव आणि सुगंधाची खास मजा. प्रामाणिकपणा ही आमगेली पॉलिसी न्ही तर आमगेले तत्व असा. तर आधी स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा. मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड ॲरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. उभ्या आशिल्ल्या कॅन्टराक IRBच्या हायवे पेट्रोलिंग वाहनाची धडक. 2 जण गंभीर जखमी. कारवार. होन्नावर तालुक्यात राष्ट्रीय महामार्ग 66 उभी आशिल्ल्या कॅन्टर वाहनाक IRBच्या हायवे पेट्रोलिंग वाहनान धडक दिल्ल्यान 2 जण गंभीर जखमी झाली घटना शुक्रवारी सकाळी तालुक्याच्या कासरकोट लागीं घडली. सकाळी 3 वाजच्या सुमारास IRB पेट्रोलिंगचे बोलेरो पिकअप वाहन भटकळच्यान होन्नावरच्या दिशेन वयते आशिल्ले. कासरकोट लागीं महामार्गाच्या दावे बाजून एक कॅन्टर वाहन उबे आशिल्ले. पेट्रोलिंग वाहनाच्या चालकाक उबे आशिल्ले टँकर दिसून ना. वाहन कॅन्टर लागीं पावल्यानंतर चालकान अचानक वाहन उजवीकडे वळच्याक प्रयत्न केले. मात्र त्याच वेळार पेट्रोलिंग वाहनाची कॅन्टराक फाटली बाजून जोरदार धडक झाली. धडकेच्या तीव्रतेमुळे IRBच्या बोलेरो वाहनाच्या दावे बाजूचो भाग पुराय प्रमाणात चक्काचूर जालो. वाहनात आशिल्ले चालक आणि दावे बाजून बशिल्लो कर्मचारी गंभीर जखमी झाला. जखमीक तात्काळ रुग्णवाहिकेंतल्यान मणिपाल आस्पत्रेत दाखल केले आणि थिंगा तेंगेले उपचार सुरू आसात. महामार्गावर उबे आशिल्ले कॅन्टर वाहन वाळू वाहतुकीसाठी थांबिल्ले असो आरोप जाती आसा. कॅन्टरात आशिल्ल्या 3 पैकी एकटो अपघातानंतर घटनास्थळावयल्यान फरार जाल्ल्याचे सांगती आसात. कासरकोट वाठारात परवानगी शिवाय बेकायदेशीर वाळू उत्खनन सुरूच आशिल्ल्याचे आरोप हाचे पयले बी जाल्ले आशिल्ले. महामार्गाचेर वाळू वाहतूक करची वाहनां उबी आशिल्ल्यान अपघातासारखी घटना घडत आशिल्ल्याचे आरोप स्थानिकांनी व्यक्त केला. पोलिसांनी ह्या प्रकरणाची सखोल चौकशी करून कॅन्टर महामार्गाचेर कितें आशिल्ले तशेंच बेकायदेशीर वाळू वाहतुकीच्या आरोपाची सत्यता तपासची अशी मागणी स्थानिकांनी व्यक्त केली. दोषी विरुद्ध योग्य कायदेशीर कारवाई करची
तसेच महामार्गाचेर अशा वाहनाक उभी करून नागरिकांच्या जिविताक निर्माण जावचो धोका थांबवण्यासाठी आवश्यक उपाययोजना करची अशी मागणी स्थानिकांनी केली. गवे रेड्यांच्या हैदोसान भात शेती संकटात. वैजगाव, मिरास, कुंबेली, रायशेत वाठारात शेतकरी चिंतेत. कारवार. जोडा तालुक्यातला वैजगाव, मिरास, कुंबेली, रायशेत तसेच जगलपेठ वनक्षेत्रालगतच्या वाठारात गवेरेडे हरणासहित वन्य प्राण्यांकडच्यान भात शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान जाते असून शेतकरी चिंतेत असतात. नुकतीच भाताची रोपणी झाली असताना वन्य प्राणी शेतात घुसून पिकाची नासधूस करते आशिल्ल्यान शेतकऱ्यासमोर मोठे संकट उभे राहिले असा. जोडा तालुक्यात सध्याक काही जाग्यार भात रोपणीचे काम सुरू असा तर काही भागात रोपणी जावन महिन्याभराचो कालावधी जाल्लो असा. मात्र जमनींतल्यान भाताचे रोप व्यवस्थित वर येवचे पयलेच गवेरेडे आणि हरणाचे कळप शेतात घुसून मोठे नुकसान करते असतात. ह्या कारणान शेतकऱ्यांनी केल्ली मेहनत, बियाणे, मशागत आणि रोपणीचो खर्च पायात जावची भय निर्माण जाली असा. वैजगाव, मिरास, कुंबेली आणि रायशेत वाठारात रात्रीच्या वेळार वन्य प्राण्यांचा वावर वाढिल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे असा. पिकांचे संरक्षण करण्यासाठी शेतकऱ्यान रात्री शेतात जागरण करची पडता. मात्र वन्य प्राण्यांच्या मोठ्या कळपामुळे शेतकरी हतबल झाले असतात. भात हे जोडा तालुक्यातल्या शेतकऱ्यांचे मुख्य पीक असा. वर्षभराच्या उदरनिर्वाहाचो आधार आशिल्ले हे पीक वन्य प्राण्यांकडच्यान वारंवार उद्ध्वस्त जाती आशिल्ल्यान शेतकरी आर्थिक संकटात पडिल्ले असतात. वन्य प्राण्यांचो अधिवास आणि संरक्षण कायम दवरताना शेतकऱ्यांच्या पिकांचे संरक्षण करण्यासाठी वन विभाग आणि प्रशासनान तात्काळ प्रभावी उपाययोजना करची. तसेच नुकसान झालेल्या शेतकऱ्याक पारदर्शक पद्धतीन तात्काळ नुकसान भरपाई दिवची अशी मागणी या वाठारातल्या शेतकऱ्यांकडच्यान जाती असा. घर बांधतो असो वा घराक नवो रंग दिवचो असो, प्रत्येक गरजे खातीर एकाच विश्वासू ठिकाण PC महाजन, दुर्गादेवी देवस्थान रस्तो, सदाशिवगड, कारवार. आमकडेन मेळटा दालमिया सिमेंट, बिर्ला ओपस पेंट कंपनीचे व्हरायटीज ऑफ पेंट्स जसे इंटिरियर, एक्सटिरियर आणि वॉल पेंट्स. तसेच उत्तम दर्जाचे पेंट्स, ब्रश, रोलर्स आणि सगळे पेंटिंग ॲक्सेसरीज. टाइल्स बसोवच्याक बर्जर टाइल्स एडेसिव्ह आणि वॉटरप्रूफिंग सोल्युशन उपलब्ध असा. आमच्याकडे होम विजिट सर्व्हिस बी उपलब्ध असा. अधिक माहिती खातीर वा ऑर्डर दिवचे खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. PC महाजन, विश्वास आणि गुणवत्ता. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.